माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या खासगी सचिवांच्या नजरेतून शरद पवार ही मध्यवर्ती संकल्पना असलेल्या सुशासन आणि संवाद या पुस्तकाचं प्रकाशन माजी केंद्रीय अर्थसचिव विजय केळकर यांच्या हस्ते नुकतंच करण्यात आलं. शरद क्रीडा आणि सांस्कृतिक प्रतिष्ठान यांच्या वतीने शरद पवार यांच्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीत त्यांच्या बरोबर प्रशासनात तसेच त्यांच्या खासगी सचिव पदाची जबाबदारी पार पाडणाऱ्या सचिवांच्या नजरेतून शरद पवार ही मध्यवर्ती संकल्पना असलेल्या सुशासन आणि संवाद या पुस्तकाचे प्रकाशन बालगंधर्व रंगमंदिर येथे करण्यात आले. यावेळी शरद पवार यांचे वेगवेगळे पैलू वक्त्यांच्या भाषणातून समोर आले. साहेबांच्या आत्मचरित्राच्या बाबत काम करत होते. साहेबांचे प्रदीर्घ मुलाखती जवळजवळ मला वाटतं 20 ते 22 सेशन झाले असतील. तर साहेबांना एखादा प्रश्न विचारला जायचा आणि त्यावर साहेब तासन तास बोलत राहायचे आणि त्याच्यातूनच ते पुस्तक आकाराला येत होतं. एक दिवस सहज खाबिया साहेबांना भेटण्यासाठी आले आणि मी म्हटलं साहेब स्वतःचं आत्मचरित्र तर सांगतायत परंतु साहेबांनंतर साहेबांचे कुटुंबीय असतील मग सुप्रियाताई असतील काकी किंवा वहिनी असतील यांच्या नंतर साहेबांबद्दल जर अधिकाधिक माहिती कोणाला असेल तर साहेबांबरोबर सतत प्रवास करणाऱ्या लोकांना आणि त्यामध्ये साहेबांचे ड्रायव्हर आणि साहेबांचे खासगी सचिव किंवा पीए मंडळी यांना साहेबांच्या व्यक्तिमत्वाचे किंवा साहेब ह्या व्यक्तिमत्वाचे बारकावे कांगोरे त्याचे पैलू हे जास्त प्रकाशांना माहीत असतील आणि ते सुद्धा लोकांसमोर आले तर लोकांसाठी त्यांनी लिहिलेलं केवळ स्तुतीपाठ नसेल तर तो एक आदर्शवाद असा वस्तुपाठ असेल ज्यानं वागावं कसं आणि जगावं कसं याचा धडा सुद्धा लोकांना भेटेल. मला खूप बरं वाटतं की शरद पवार ही व्यक्ती याबद्दल समाजापेक्षा गैरसमजच जास्त आहेत आणि एक नागरिक म्हणून भाऊ म्हणून नैतिक नागरिक म्हणून केवळ विचार करतो हे का झालं असेल की का होत आहे. तर राजकारण मी जेव्हा बघतो तेव्हा ही स्पर्धा असते राजकारण चेंबर कॉमर्स असतं त्याच्या एकमेकांची स्पर्धा करणाऱ्या लोकांचं चेंबर असतं जरी एकत्र असते तरी स्पर्धा असते. मग राजकारणामध्ये पक्षात असतं तर पक्षाच्या बाहेरचं असतं स्पर्धा असतेच त्यामुळे पुढच्या बाजूला खाली खेचायचं त्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. हा त्यातला अपरिहार भाग आहे. यातनं जो निष्ठून पुढे जातो तो टिकतो. शरद पवार टिकेल 50 वर्ष.